तर सुनील दादा हे किती दिवसाचे पिल्ल आहेत इकडे आता आहेत ते? 1 दिवसाचे. हे बघा गावठी कोंबडे आहेत आणि त्याचे 1 दिवसाचे हे पिल्ल आहेत एवढे छोटे. आणि इकडे बघाल तुम्ही तर हे किती दिवसाचे आहेत? हे 15 दिवसाचे आहेत, हा 7 दिवसाचे आहेत, हा ते एकाच कोंबडी खाली दिलेस काय? 4 दिवसाचे आहेत. अशी कोंबडी महत्वाची आहे कारण की आहे ना जी पिल्लांना सांभाळणारी पाहिजे. सांभाळणारी. बरोबर. अशी सांभाळणारी एक कोंबडी असतेच असते. हा. आणि ती असेल तर तिला विकायची नाही अजिबात. कारण की ती आणि हिला बघून आहे ना अजून 4 कोंबड्या तयार होतात. तयार होणार अजून इकडे पण आहेत बघा. ओके. कारण की तिला पण वाटते की आपल्याकडे अजून एवढी पिल्लं पाहिजे म्हणून. हा म्हणून आपण मी काल बघितलं मी हा. की ह्या पिल्लांना आहे ना ह्या पिल्लांमध्ये टाकलं तरी काही केलं केलं नाही. नाही. अच्छा